हॅलो फ्रेंड्स, तर आज आपण आलेलो आहोत द कार्बन मेन्यू या रेस्टॉरंटमध्ये. आणि या रेस्टॉरंटला येण्याचं स्पेशल रिझन म्हणजे मम्मीचा बर्थडे होता. सो आम्ही बर्थडे सेलिब्रेट करण्यासाठी या रेस्टॉरंटला आलो होतो. आणि तुम्ही या रेस्टॉरंटमध्ये जाऊन बघाल तर तुम्हाला इथे खूप सारे व्हरायटी बघायला मिळतील. म्हणजे स्टार्टरमध्ये, मेन कोर्समध्ये खूप प्रकार आहेत. तुम्ही नक्की एन्जॉय कराल ते. आणि याचा डिटेल ब्लॉग जर तुम्हाला बघायचं असेल तर आम्ही तो आमच्या चॅनलवरती अपलोड केलेला आहे. खरं तर इथे आम्ही या रेस्टॉरंटला नेहमी जात असतो, कारण हे मम्मीचं सगळ्यात फेवरेट असं रेस्टॉरंट आहे. म्हणून तिच्या बड्डेलासुद्धा आम्ही हेच रेस्टॉरंट डिसाईड केलं होतं. आणि इथे तुम्ही ना डेझर्टचे प्रकार बघाल तर ते सुद्धा खूप प्रकार आहेत. आणि लहान मुलांनासुद्धा ही जागा नक्की आवडेल. आमच्या परी आणि प्रिन्सने सुद्धा इथे खूप धमाल केली होती, कारण त्यांची फेवरेट आईस्क्रीम इथे होती. इथे त्यांना खेळायलासुद्धा खूप छान अशी जागा होती. सो तुम्हीसुद्धा हे रेस्टॉरंट नक्की व्हिजिट करा. बाय.